नमस्कार, मी मोनिका पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे चॅनेलमध्ये स्वागत करते। आजही तुमच्या सर्वांसाठी अशीच एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ती म्हणजे चेट्टीनाड चिकन। तर चेट्टीनाड म्हणजे काय? तर चेट्टीनाड हा एक साऊथ इंडियन भागातला एक खाद्य संस्कृतीचा प्रकार आहे। जशी आपली मराठी खाद्य संस्कृती आहे तशीच खाद्य संस्कृती आहे ही। तर ही जी चिकनची भाजी आहे ती आपण कशी बनवायची ते आपण आता पाहूया। चला रेसिपीला सुरुवात करूया। चेट्टीनाड चिकन बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे। आता काय करायचं आहे, मी इथे गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे। पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे। तेल घालून घेते आणि तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यात काही खडे मसाले टाकायचे आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते। तेल आपलं छान गरम झालंय। आता काय करणार आहे, त्यात मी 2 इंच दालचिनीचे तुकडे टाकते आहे। दालचिनी घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चक्रफूल घालते, 4 ते 5 लवंग घालते, एक वेलची घालूया, 5 ते 7 मी काळी मिरी घातली आहे, 2 तेजपत्ता घालून घेऊया। थोडंसं तेलामध्ये ते फ्राय करून घेऊया। खडे मसाले छान भाजल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा मी आता घालत आहे। कांदा पण आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, अगदी जास्तही करपू द्यायचा नाहीये। थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच आपण तो भाजून घेणार आहोत। कांदा आपला छान भाजला गेला आहे। आता त्याच्यामध्ये हे जे धुवून स्वच्छ केलेले चिकन आहे ते पीसेस आता मी ह्याच्यामध्ये घालते आहे। सगळे पीसेस मी आता पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत। त्यात आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालते आहे। हळद घातल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। मिक्स करून घेऊया। हळद आणि मीठ आपले छान सगळ्या चिकनला लागलं गेलं पाहिजे। आता काय करायचंय, मी असं एक ताट त्याच्यावरती उपडी करून ठेवते। आता त्या ताटामध्ये मी थंड पाणी घालत आहे। थंड पाणी घालून घेतलेलं आहे। आता काय करायचंय, आतमधलं जे चिकन आहे आपलं ते सध्या आपण वाफेवरतीच सुरुवातीला शिजवून घेणार आहोत आणि जसं जसं ते वाफेवरती थोड्या वेळाने शिजल्यानंतर हे जे गरम झालेलं पाणी आहे ते आपण ह्या चिकनमध्ये घालणार आहोत। ह्याने काय होतं, चिकन पण तुमचं छान शिजलं जातं आणि वेगळं असं सेपरेट काही गरम पाणी करायची गरज नाही लागत। आता तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही एका साईडला गरम पाणी करून तेही ह्याच्यामध्ये घालू शकता। 15 ते 20 मिनिटांनंतर आपलं चिकन शिजून तयार होईल। तोपर्यंत आपण मसाला तयार करूया। तर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यात आता एक मोठा चमचा मी धने टाकते। त्यात आता एक मोठा चमचा मी काळी मिरी घालते, 1 चमचा जिरे घालते आणि थोडंसं हे हलकंसं वास येईपर्यंत भाजून घेऊया। आता आपले हे छान मसाले भाजले गेले आहेत। आता काय करते, मी एका डिशमध्ये हे काढून घेते आणि हे थंड होऊन देऊया। आता त्याच कढईमध्ये मी 3 ते 4 बेडगी मिरची टाकून घेते। बेडगी मिरची इथे आपण कलरसाठी वापरणार आहोत। चेट्टीनाड मसाल्यामध्ये काळी मिरीचा वापर थोडा जास्त होतो, त्यामुळे ही मिरची आपण फक्त कलरसाठी वापरणार आहोत। आपली मिरची छान भाजली गेली आहे, ती आता मी काढून घेते आणि हा मसाला आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया। चिकनही आपलं खूप छान शिजलं गेलेलं आहे। आता त्यातलं मी रस्स्यामधलं चिकन थोडंसं साईडला केलेलं आहे। आता गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे। कढई गरम झाल्यानंतर त्यात आता मी 2 चमचे तेल घालून घेते। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। त्यात आता मी काही खडे मसाले घालते। 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक वेलची आणि 3 ते 4 लवंग घेतले आहेत। ते आता तेलामध्ये घालून घेते।
अर्धा ते 1 मिनिट आपण थोडंसं हे भाजून घेऊया. भाजल्यानंतर ह्यात मी 2 कांदे घेतले आहेत मिक्सरला बारीक करून. त्याची पेस्ट मी आता ह्याच्यामध्ये घालते आहे. कांद्याची पेस्टऐवजी तुम्ही जर बारीक चिरलेला कांदा इथे वापरला तरीही चालू शकतो. आता ही कांद्याची पेस्ट आपण तेलामध्ये छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. एक मोठ्या साईजचा टॅमॅटो घेतला आहे मिक्सरला त्याची प्युरी करून. ती आता आपण त्या कांद्याच्या पेस्टमध्ये घालूया. एकजीव करूया आणि दोन्हीही आता आपण छान गॅसवरती आपण मस्त शिजवून घेऊया. आपली पेस्ट छान शिजलेली आहे. त्यात आता मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आणि तीही त्याच्यासोबत मिक्स करून घेते. पेस्ट छान भाजल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकूया. गरम मसाला टाकल्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हा जो मगाशी आपण जो मसाला तयार केलेला आहे चेतीनाड मसाला तो आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हा मसाला तुम्ही आता ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. हा मसाला तुम्ही स्टोरही करून ठेवू शकता. मसाला आपला छान मिक्स झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. लक्षात ठेवायचं चिकन शिजतानाही आपण मीठ घातलं होतं, तर अगदी मसाल्यापुरतंच आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर हे जे शिजलेले चिकनचे पीसेस आहेत ते आपण आता ह्याच्यामध्ये घालूया आणि हा मसाला आपण छान त्या चिकनला पूर्ण लावून घेऊया. मिक्स करून घेऊया चिकन त्या मसाल्यामध्ये. मसाला छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये 8 ते 9 मी कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. ते वरतून घालणार आहोत कारण साऊथ इंडियन रेसिपीजमध्ये बऱ्याच भाज्यांमध्ये हा वरतून कढीपत्ता टाकला जातो, त्याने खूप छान स्वाद येतो. आता काय करणार आहे, हे चिकन मी वाफेवरती 5 ते 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर बघू शकता आपलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. तर आजची ही चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, होती की नाही एकदम सोपी आणि सुंदर? तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.